ॲग्रो वर्ल्ड कृषी प्रदर्शन 2023 जळगाव येथे आयोजित या कृषी प्रदर्शनात आपण आता निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड पाचोरा या कंपनीच्या दालनात उभे आहोत. ॲग्रो वर्ल्डने आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शन 3 ते 6 नोव्हेंबर 2023 पर्यंत एक कृषी प्रदर्शन इथे चालणार आहे. आज 5 तारीख आहे, प्रदर्शनाचा 3रा दिवस आहे. पहिल्या दिवसापासून या कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लागत आहे. निर्मल सीड्स तर्फे आम्ही या कृषी प्रदर्शनात भेट देणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला निर्मल सीड्स तर्फे भाजीपाला बियाण्याचे पाकिट आम्ही त्यांना दिलेले. हजारो शेतकऱ्यांपर्यंत ॲग्रो वर्ल्डनं आम्हाला या भाजीपाला बियाणे पाकिट देऊन हजारो शेतकऱ्यांपर्यंत ॲग्रो वर्ल्डनं आम्हाला पोहोचवलेलं आहे, निर्मल सीड्सला पोहोचवलेलं आहे. त्याबद्दल मी ॲग्रो वर्ल्डचे मनापासून आभार मानतो. निर्मल सीडच्या बाबतीत जर म्हटलं, निर्मल सीडची स्थापना 1988 साली पाचोरा जिल्हा जळगाव येथे स्थापना झाली. आज कंपनीला जवळपास 35 वर्ष पूर्ण होत आहेत. निर्मल सीडची स्थापना करत असताना एक कंपनीनं मूलमंत्र जपलेला होता की गरजेवर आधारित संशोधन, म्हणजे शेतकऱ्याची नेमकी काय गरज आहे हे ओळखून निर्मल सीडचं संशोधनाचं काम गेल्या 35 वर्षापासून आजपर्यंत अविरत सुरू आहे. नुकतंच 4 वर्षापासून निर्मल सीड्सनं एक असं आधुनिक उच्च तंत्रज्ञान निर्मल रायझामिका हे उत्पादन शेतकऱ्यांच्या सेवेत आणलेलं आहे. हे उत्पादन मायक्रो रायझावर आधारित असून या उत्पादनाला शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पसंती आहे. हे उत्पादन याचा वापर शेतकरी बीज प्रक्रिया किंवा ठिबक सिंचनाद्वारे किंवा आळवणी करून प्रत्येक पिकाला याचा वापर करतो आहे. याच्यामुळे वर्षानुवर्ष जे आपण रासायनिक खतं वापरतोय त्याच्यातला मेनली फॉस्फरस हा जो घटक असतो हा जमिनीत जवळपास 50-60% फिक्स होत असतो. जर रायझामिकाचा आपण वापर केला तर तो फिक्स झालेला फॉस्फरस पिकांना उपलब्ध होतो. परिणामी रासायनिक खतांमध्ये त्याची बचत होते आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि जमिनीचा पोत सुद्धा सुधारतो. आणि हे उत्पादन 4 वर्षात शेतकऱ्यांचे एवढ्या पसंतीस आलेलं आहे की याची मोठ्या प्रमाणात मागणी आमच्याकडे शेतकऱ्यांची होत असते. आणि ॲग्रो वर्ल्डच्या माध्यमातून जर म्हटलं, दरवर्षी ॲग्रो वर्ल्डचे कृषी प्रदर्शन हे भरत असतात आणि त्या प्रत्येक कृषी प्रदर्शनामध्ये आमचा आवर्जून सहभाग असतो आणि आम्ही प्रायोजक म्हणून ॲग्रो वर्ल्डला दर कृषी प्रत्येक ठिकाणी आणि प्रायोजकच्या भूमिकेमध्ये ॲग्रो वर्ल्डच्या असतो. हा जो ॲग्रो वर्ल्डनं उपक्रम राबवलेला आहे कृषी प्रदर्शनाचा, याचा खरोखर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. असेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात ॲग्रो वर्ल्डनं राबवावे. खान्देशापुरतं आपण नाशिकपर्यंत ॲग्रो वर्ल्डचे कृषी प्रदर्शनं पोहोचलेले आहे, परंतु माझी विनंती आहे की आपण महाराष्ट्रभर जर का हे कृषी प्रदर्शन आयोजित केले तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं होईल. असेच कृषी प्रदर्शन आयोजित करावं, आमचा नियमित सहभाग राहील. म्हणजे नेहमी आम्ही ॲग्रो वर्ल्ड सोबत आहोत, ॲग्रो वर्ल्ड आमच्या सोबत आहे. ॲग्रो वर्ल्ड आम्हाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं हे मोठं एक माध्यम आम्हाला मिळालेलं आहे, त्याबद्दल मी ॲग्रो वर्ल्डचे आभार मानतो.